नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये। या ॲपचा वापर करत असतो। तर ते ॲप आपण इथं ओपन करून घेऊया। मित्रांनो, व्हिडिओला पासवर्ड आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला पासवर्ड सापडून जाईल आणि मटेरियल एक्सट्रॅक्ट करायला मदत होईल। फोटोला क्लिक करायचा आहे आणि बघू शकता तुम्ही तो प्रोसेसिंग स्टार्ट झालेली आहे। इथं 25 सेकंदाची एक ॲड येते मित्रांनो।
मित्रांनो, तुम्हाला हे बॅनर कसं वाटलं हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि बॅनरला एक लाईक करा मित्रांनो. तर व्हिडिओ अशाच व्हिडिओ एडिटिंगसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.